विपक्ष नेता और पूर्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपुर के दौरे पर है। इस दौरान उन्होंने पत्रकार परिषद लेकर रविवार को राज्यसभा में पारित कृषक उपज व्यापार और वाणिज्य विधेयक 2020, कृषक कीमत आश्वासन और कृषक सेवा पर करार विधेयक 2020 बिल की विस्तारित जानकारी सामने रखी, साथ ही कांग्रेस पार्टी पर निशाना साधा है। लोकसभा में कृषि संबंधी बिल पारित होने के बाद अब राज्यसभा में भी इस बिल को मंजूरी मिल गई है, जिसमें कृषि व्यापार में किसानों, व्यापारियों, निर्यातकों इत्यादियों के लिए पारदर्शी तरीके से सहमति वाला लाभदायक मूल्य ढांचा उपलब्ध करने वाले कायदे शामिल है। ऐसी जानकारी देने के लिए देवेंद्र फडणवीस ने पत्रकार परिषद ली। भारताच्या संसदेने शेतकरी हितांचे दोन महत्त्वाचे कायदे मंजूर केले। भारताच्या स्वातंत्र्यानंतर शेती आणि शेतकऱ्याला ज्या बंधनामध्ये आपण अडकून ठेवलं होतं त्या बंधनातनं त्यांना मुक्त करण्याचं काम कालच्या दोन विधेयकांनी या ठिकाणी केलं आहे। हे खरं आहे की ज्या काळामध्ये आपण व्यवस्था उभी केली त्या काळामध्ये कदाचित प्रोटेक्शन करता ती व्यवस्था आपण उभी केली, पण नंतरच्या काळामध्ये ही संपूर्ण व्यवस्था ही अडतियांच्या हातामध्ये गेली आणि शेतकरी आणि बाजार याचा जो संबंध आहे त्या संबंधामध्ये मधली व्यक्ती आल्यामुळे बाजारावरचा शेतकऱ्याचा कंट्रोल गेला। पिकवणारा काय भावाने विकायचं हे ठरवू शकत नाही, पिकवणारा कुठे विकायचं हे ठरवू शकत नाही, आणि पिकवणाऱ्याला म्हणजे शेतकऱ्याला आपलाच माल विकण्याकरता आडत द्यावी लागते, म्हणजे मार्केट प्लेस ज्याला आपण म्हणतो बाजार तोही दुसऱ्याच्या कंट्रोलमध्ये, किंमत तीही दुसऱ्याच्या कंट्रोलमध्ये, आणि आपलाच माल विकण्याकरता आणि दुसऱ्याने ठरवलेल्या किमतीवर विकण्याकरता त्याला आडत द्यावी लागते, अशा प्रकारची व्यवस्था ही देशामध्ये तयार झाली। आणि म्हणून काल जे विधेयक या ठिकाणी मंजूर केलं त्यातल्या एका विधेयकामुळे वन मार्केट एक बाजार संपूर्ण देश एक बाजार करण्याकरता आता मान्यता मिळाली आहे। याचा अर्थ काय आहे तर यापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्येच विकलं पाहिजे असा नियम होता, कृषी उत्पन्न बाजार समितीचा सेस द्यावा लागायचा आणि बाहेर विकलं तर अजून सेस द्यावा लागायचा, त्यामुळे शेतकऱ्याने माल कुठे विकावा याची मुभा त्याला नव्हती। मागच्या काळात 2016 साली महाराष्ट्रामध्ये आपण फळभाज्या मार्केटच्या बाहेर विकता येतील आणि त्याच्यावर कुठलाही सेस लागणार नाही असा नियम केल्याबरोबर मोठ्या प्रमाणात शेतकरी बाजार उघडले आणि शेतकऱ्याला शेतमालाला भाव मिळाला, विशेषतः भाज्या फळभाज्या फळांना मोठ्या प्रमाणात भाव मिळाला। आणि त्यानंतर ही मागणी आली की अन्नधान्य देखील नियमनमुक्त करा, आणि म्हणून या विधेयकामुळे आता आंतरराज्य विक्री देखील सोपी झाली आहे। यापूर्वी प्रत्येक राज्याचे वेगवेगळे कायदे असल्यामुळे दुसऱ्या राज्यामध्ये भाव जरी चांगला असला तरी देखील मोकळेपणाने तिथे विकता यायचा नाही। आज आपण नेहमी पाहतो कांद्यापासून तर वेगवेगळ्या भाज्या असतील किंवा अन्नधान्य असेल, वेगवेगळी पिकं असतील, एका भागामध्ये प्रोडक्शन जास्ती असल्यामुळे भाव कमी असतो आणि दुसऱ्या भागामध्ये त्याची कमतरता असल्यामुळे प्रचंड मोठा भाव असतो, पण त्या मार्केटला थेट ॲक्सेस हा शेतकऱ्याला या सगळ्या नियमांमुळे मिळत नव्हता। आज हे सिंगल मार्केट झालेलं आहे,
सिंगल मार्केट झाल्यामुळे आता शेतकरी कुठेही विकू शकेल अशा प्रकारची व्यवस्था यातनं तयार झाली आहे. त्यासोबत आपल्याला कल्पना असेल, काल कृषीमंत्र्यांनी सांगितलं 2% पासून 8% ची आडत ही शेतकऱ्याला द्यावी लागत होती. म्हणजे त्याच्याच मालावर, त्याच्या घामाने तयार केलेल्या मालावर विक्री करता 8% त्यांनी टॅक्स द्यायचा. ही अतिशय विचित्र अशा प्रकारची परिस्थिती होती. तोही आता पूर्णपणे संपलेला आहे. त्यामुळे कुठलाही शेतकरी देशात कुठेही आपला माल विकू शकतो. राज्यसभा में बिल पारित होने पर विपक्ष ने जमकर हंगामा किया. विपक्ष के सांसदों ने बिल का विरोध किया. इस पर टिप्पणी करते हुए फडणवीस ने कहा कि 2006 में राज्यसभा और 2019 के लोकसभा चुनाव के दौरान कांग्रेस ने घोषणा पत्र में किसानों के लिए कई वादे किए थे. उसी बिल को आज राज्यसभा में मंजूरी मिली है. फिर इस पर इतना हंगामा या विरोध क्यों? कांग्रेस सरकार द्वारा वादे पूरे नहीं होने पर मोदी सरकार ने उन वादों और विधायकों को राज्यसभा में मंजूरी दिलवाई है. जाणीवपूर्वक हे पसरवण्याचा देखील प्रयत्न झाला की सरकारला MSP द्यायची नाही आहे. काल पंतप्रधानांनी अतिशय स्पष्ट केलेलं आहे की MSP जी आहे, हमी भाव हा सरकार देणारच आहे, यापासून कुठलीही सुटका नाही. तर जो काही हमी भाव आहे तो सरकार देतच राहणार आहे. जरा काय ते बंद करा, जरा बंद करा ते, प्लीज प्लीज ते बंदच करा ना, तुम्ही डिस्टर्ब होत आहे. जो काही हमी भाव आहे तो सरकार देणारच आहे. दुसरं, जो कायदा या ठिकाणी तयार करण्यात आला की ज्याच्यामध्ये कंत्राटी पद्धतीनं शेतमाल विकता येईल, याचा अर्थ काय आहे? तर याचा अर्थ असा आहे की व्हॅल्यू चेन्स तयार करता येतील. खाजगी क्षेत्रातले लोक देखील शेतकऱ्याशी करार करून त्याचा माल एका विविक्षित भावामध्ये विकत घेण्याचा करार करू शकतील. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा काय आहे? तर यामध्ये ज्यांची शेती लहान आहे त्या लहान शेतकऱ्याला आज ट्रान्सपोर्टेशनही परवडत नाही, तो तंत्रज्ञानही वापरू शकत नाही. आणि म्हणून या करार पद्धतीमुळे व्हॅल्यू चेन्स तयार होतील आणि त्या व्हॅल्यू चेन्समधनं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होईल. आता याच्यामध्ये काँग्रेस आणि काही पक्षांनी आक्षेप घेतले आहेत. त्यांचे आक्षेप किती बेगडी आहे आणि ही किती मोठी लबाडी आहे. जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो, ही किती मोठी लबाडी आहे. हे एकाच गोष्टीवरनं लक्षात येईल की कंत्राटी शेती संदर्भात आत्ता केंद्राने जो कायदा तयार केला, हा कायदा महाराष्ट्रामध्ये 2006 साली आघाडी सरकारने तयार केला आहे. तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. 2006 साली महाराष्ट्रात हा कायदा तयार झाला. आज तो महाराष्ट्रात लागू आहे आणि मी त्याचं स्वागत याकरता करतो की या कायद्याचा फायदा महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात व्हॅल्यू चेन्स तयार झालेले आहेत. नाशिकमध्ये टोमॅटोची व्हॅल्यू चेन जी आहे, एका अतिशय प्रथितयश सॉस बनवणाऱ्या ब्रँडशी 1000 एकराची कंत्राटी शेतीचे त्या ठिकाणी करार झाले आहेत की ज्याच्यामध्ये बीज देण्यापासनं, तंत्रज्ञान देण्यापासनं सगळं काम ती कंपनी करते आणि हमी भावावर त्या ठिकाणी ते टोमॅटो विकत घेतात. पेप्सी सारखी कंपनी बटाटे विकत घेते. आणि जेव्हा मागच्या काळात आमचं सरकार आलं त्यावेळी आम्ही वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या माध्यमातनं व्हॅल्यू चेनचं एक पूर्ण व्यवस्था उभी केली आणि त्यातनं जगातले चांगले ब्रँड्स यांचा थेट शेतकऱ्यांशी करार होऊन आपल्याकडे व्हॅल्यू चेन्स तयार करण्याचं काम आपण सुरू केलं. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा कायदा करताना तो कायदा बरोबर आणि देशाकरता तो कायदा झाला तर तो शेतकरी विरोधी हा अतिशय बेगडीपणा आहे. आणि मला असं वाटतं की या संदर्भात खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या बद्दल कुठलंही प्रेम हे काँग्रेसचं नाही किंवा हे जे पक्ष या ठिकाणी करतायत यांचं कोणाचं नाही. हे सगळे पक्ष जे आहेत केवळ राजकारण करतायत आणि शेतकऱ्याला चुकीचा संदेश देण्याचा प्रयत्न करतायत. इन दो विधेयकों के पारित होने पर राज्यसभा में जमकर हंगामा बरपा है.
इस दौरान विपक्ष के सांसद आक्रामक हो गए। इतना ही नहीं, उन्होंने विधेयक के टुकड़े हवा में उछाल दिए। साथ ही उपसभापति का माइक भी तोड़ा। राज्यसभा में हुए इस हंगामे पर राजनाथ सिंह ने नाराजगी जताई। कल हुए इस हंगामे के बाद आज फिर हंगामा भड़कने के आसार है। कैमरा पर्सन राजकुमार मौर्य के साथ दीपिका धनेश्वर की रिपोर्ट, NBCN न्यूज़ नागपुर।